पेडण्या मोर्जे हांगा पेडणे तालुका समिती आणि हिंदू बांधव हांच्या जोड पालवान व्हडा उमेदीन गुढी पाडव्याचो उत्सव मोर्जे दर्यादेगेर मनयलो। नवे पिळगेक आमच्या संस्कृताये विशीं जागृताय आणि महत्व कळचे ह्या हेतान हो उत्सव आयोजीत केल्लो। ह्या उत्सवा वेळार गुढी पूजन, प्रकट कार्यक्रम आणि सत्कार सुवाळो लेगीत जालो। क्षणी या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या आनंदाच्या क्षणी आम्ही या ठिकाणी हा आपला आनंद द्विगुणित व्हावा आणि आपला जो हिंदू समाज जो आहे हा हिंदू समाज एकत्र यावा। आज त्या ठिकाणी आपण बघतो आहोत या आपल्या समुद्र किनाऱ्यावर हा मुद्दाम का केलेला आहे तर समुद्र किनाऱ्यावर या ठिकाणी पाश्चात्य त्या ठिकाणी संस्कृतीचा प्रभाव जास्त आता दिसून येतो आहे आमच्या नव्या पिढीवर आणि त्यामुळे आमची संस्कृती भारतीय जी आहे ती कुठेतरी लोप पावते आहे असं जेव्हा दिसत आहे अशा वेळेला आपल्या संस्कृतीचा लेप लावून आमच्या या हिंदू बांधवांना आमच्या नव्या पिढीला आमच्या संस्कृतीची, आमच्या संस्कारांची, आमच्या परंपरांची आणि आमची जी देवभाषा संस्कृत आहे तिची त्या ठिकाणी जी आहे तिची जाणीव करून देणं, परिचय करून देणं, जागृती करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्यासाठीच हा मुद्दाम आम्ही हा त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे।